अनंत टीदे रिफ्रेश हमी। मी किशोर तावडे, जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी सिंधुदुर्ग असे आवाहन करतो की माननीय भारतीय निवडणूक आयोगाकडे दिनांक 9/8/2023 रोजीच्या पत्रान्वये कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या मतदार याद्या या नव्याने तयार करण्याबाबतचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे। त्यानुसार पदवीधर मतदार नोंदणी करण्यासाठी दिनांक 30/9/2023 ते दिनांक 6/11/2023 या कालावधीत अर्ज करता येणार आहे। पदवीधर मतदार नोंदणीसाठी पात्रता: 1. भारताचा नागरिक असावा. 2. मतदारसंघातील सर्वसाधारण रहिवास असावा. 3. दिनांक 1 नोव्हेंबर 2020 रोजी भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा समकक्ष पदवी प्राप्त पदवीधर असावा. सर्व कागदपत्रांची प्रत स्वयंसाक्षांकित व पदनिश्चित अधिकारी किंवा अतिरिक्त पदनिश्चित अधिकारी किंवा राजपत्रित अधिकारी यांच्याकडून आधी प्रमाणित करून जोडणे आवश्यक आहे। तरी कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या मतदार नोंदणी कार्यक्रमाअंतर्गत पात्र पदवीधर मतदारांनी जास्तीत जास्त नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आले। तसेच या संदर्भात आपणास अधिक माहिती आवश्यक असेल तर संबंधित सर्व जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालये व उपप्रांत कार्यालये येथे संपर्क साधावा। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।